घोटाळा प्रकरणी माजी मंत्री सुरेश जैन व माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्यासह 48 आरोपींना धुळे विशेष न्यायालयाने दोषी ठरवले आहे. तसेच त्यांना त्वरित ताब्यात घेण्याचे आदेश देखील न्यायालयाने दिले आहेत. त्यांना ताब्यात घेतले असून सुरेश जैन यांना 7 वर्ष कैद व 100 कोटींचा दंड ठोठावण्यात आला आहे. तसेच गुलाबराव देवकर यांना 5 वर्षाची कैद तर 5 लाख रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. प्रतिनिधी समाधान मराठवाड्यासह आधार न्यूज जळगाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आधार न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.